देवपूजा. देवपूजा ही प्रत्येक घरात केलीच जाते. जी व्यक्ती देवाला मानते त्या व्यक्तीच्या घरात देवपूजेला महत्त्व दिलं जातं. आता देवपूजा म्हणजे काय किंवा देवपूजेमागील शास्त्र काय आहे हे जर आपण पाहायचं ठरवलं तर ते असं असेल. देवाची जी पूजा केली जाते त्यात देवाला खुश करणे हा उद्देश असला तरी गंध, अक्षता, फुले, धूप, दीप, उदबत्ती यांनी पूजा करण्यामागे शास्त्र आहे. माणसाप्रमाणे देवांचा स्वभाव नसल्याने देवाला खुश करण्याचा प्रश्नच येत नाही. म्हणजे काय समजलं ना? तर माणूस जसा आपलं काम होण्यासाठी एखादा आमिष दाखवतो किंवा आताच्या भाषेमध्ये लाच देणं असं म्हटलं जातं, तर समोरच्या व्यक्तीला काहीतरी आमिष दाखवून खुश करून आपलं काम करून घेणं हे देवाच्या बाबतीत नसतं. त्यामुळे देवाला खुश करण्याचा या ठिकाणी प्रयत्न नसतो, प्रश्नच येत नाही. भक्तिमार्गातील सर्व साधन पद्धती भक्तांचा देवाबद्दल भाव निर्माण करतात आणि देवाची पूजा केल्याने आपल्या मनाला एक अलौकिक आत्मिक शांती मिळते. तर ही शास्त्रोक्त पूजा असेल तर आपल्या भावामध्ये वृद्धी होऊन ईश्वराचं अस्तित्व हे देखील आपल्याला जाणवायला लागतं. आता आपण नित्यपूजेत वापरतो ते घटक पूजेच्या दृष्टीने त्याचं काय महत्त्व आहे हे आपण आता बघूयात. आता स्नान. आता सर्वप्रथम आपण देवपूजा करताना देवघर स्वच्छ पुसून घेतो. त्यामुळे देवघरातून सकारात्मक ऊर्जा मोठ्या प्रमाणात प्रक्षेपित होते. आपण पूजत असलेल्या देवतांच्या मूर्तीत पवित्र लहरी याव्यात. मूर्तींवर चढलेली रजतमांची अपवित्र लहरींची पूट काढून टाकण्यासाठी देवांना नित्य स्नान घालणे खूप आवश्यक आहे. त्यानंतर गंध. स्नान झाल्यानंतर आपण सर्व देवांना स्वच्छ कपड्याने पुसून घेतो. त्यानंतर सर्व देवता गंधानुगामी असल्यामुळे म्हणजेच गंधाकडे आकर्षित होणाऱ्या असल्यामुळे आपल्या पूजेमध्ये आपण देवांना चंदन लावतो. त्यानंतर अक्षता. अक्षता म्हणजे न तुटलेले तांदूळ, याला आपण अक्षत म्हणतो. देवांना अक्षता वाहिल्यावर देवांची शक्ती त्या अक्षतांकडे आकर्षित होते. वाहिलेल्या अक्षतांमध्ये त्या देवांची कंपनी निर्माण होतात. गणेश मूर्ती, कलश अथवा कोणत्याही देवतेची मूर्ती ठेवताना मूर्तीखाली आपण तांदूळ ठेवतो. त्या तांदळात देवांची कंपनशक्ती येते. हे तांदूळ नंतर रोजच्या तांदळात एकत्र करून भात खाल्ल्यास ती शक्ती आपल्यालाही मिळते. त्यानंतर फुलं. विशिष्ट रंगांकडे त्या देवता आकर्षित होत असतात. त्यामुळे आपण फुलं वाहताना वेगवेगळी फुलं आणतो, वेगवेगळ्या रंगांची फुलं आणतो. प्रत्येक देवतेची आवड असते आणि त्याच्या आवडीप्रमाणे आपण हे फुलं त्याला वाहत असतो. जसं की गणपतीला लाल रंगांकडे जास्त आकर्षण आहे, त्यामुळे आपण जास्वंदीचं फूल त्याला वाहतो. शंकर पांढऱ्या रंगाकडे जास्त आकर्षिला जातो म्हणून त्याला आपण पांढऱ्या रंगाची फुलं वाहतो. विष्णू पिवळ्या रंगांकडे आकर्षित होतो, त्यामुळे त्याला पिवळ्या रंगाची, शेवंतीची, झेंडूची, सोनचाफ्याची फुलं आपण वाहतो. कोमेजलेल्या फुलांचा रंग बदलतो म्हणून आपण कोमेजलेली फुले देवाला वाहत नाहीत आणि ती कधीही वाहू पण नाहीत. त्यानंतर देवाला वाहत असलेला आपण हळद कुंकू. कुंकू हळदीपासून तयार करतात. हळद पृष्ठभागाखाली निर्माण होते म्हणून जमिनीवर वाढणाऱ्या वनस्पतीपेक्षा हळदीत भूमिलहरी जास्त असतात. असे पृथ्वीतत्व असलेली हळद व कुंकू वाहिल्याने मूर्तीतील दैवी लहरी जोरात प्रक्षेपित होतात. पृथ्वीवरील अनिष्ट शक्तींचा त्रास होत नाही. पूर्वीच्या काळी म्हणूनच स्त्रिया ठसठशीत कुंकू लावत आणि पुरुषही टिळा लावूनच बाहेर पडत. तर अशा पद्धतीची हळद आणि कुंकू आपण देवाला अर्पण करायची. त्यानंतर धूप.
धूप हे सुवासिक वायुरूप आहे. या सुगंधामुळे देवता पूजास्थळी आकर्षित होतात. धुपाने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. म्हणून सकाळ संध्याकाळ धूप व उदबत्तीने पूजन करावे. दीप. खरी पूजा आत्मज्योतीनेच करायची असते असं आपण म्हणतो. आपली साधना अल्प असल्याने ते आपल्याला जमत नाही. म्हणून संकेत रूपाने निरांजनात गाईच्या तुपात वात पेटून देवांना ओवाळली जाते. तुपाच्या दिव्यातून निघणाऱ्या लहरी सूक्ष्म असल्याने त्या अतिसूक्ष्म अशा देवतांच्या लहरी आकृष्ट करू शकतात. म्हणून आपण वाढदिवसाला निरांजनानेच ओवाळतो, नाही का? त्यानंतर आरती. आरती करताना घंटा व इतर वाद्ये वाजवतात. त्यामुळे मूर्तीत आलेली देवतांची शक्ती बाहेर प्रक्षेपित व्हायला मदत होते. वाद्ये जर आपण तालात वाजविली आणि आरती सुरात म्हटली तर त्यामधून निर्माण होणारी कंपने आणि निर्माण होणारं वातावरण हे खूप भक्तिमय आणि आल्हाददायक असतं. आणि त्यामुळे बेसूर वाद्ये वाजवणे, बेसूर आरती करणे म्हणजेच वातावरणातील अनिष्ट शक्तीला स्वतःकडे आकृष्ट करणे होय. म्हणून बेसूर आरती किंवा बेसूर वाद्य आपण वाजवायची नाहीत. नमस्कार. आपण सहसा देवाला गेल्यानंतर 2 हस्तक आणि 3रं मस्तक असं म्हणून देवाला नमस्कार करतो. आता आपल्या देवघरातील देवांना आपण नमस्कार करताना हाताचे तळवे एकमेकांना जोडायचे. त्यामुळे एक विशिष्ट मुद्रा तयार होते. या मुद्रेमुळे आपण देवतांकडून येणाऱ्या शक्तिलहरी जास्त प्रमाणात ग्रहण करू शकतो. साधी मांडी आणि दोन्ही हात जोडलेले. त्यानंतर देवाला दाखवलेला प्रसाद जो आहे तो प्रसाद किंवा नैवेद्य. आता प्रत्येक देवतेचा प्रसाद ठरलेला असतो. जसं आपल्याला वेगवेगळ्या आवडीनिवडी असतात तशाच देवतांना देखील आपण आवडीनिवडी दिलेल्या आहेत आणि त्याच्या आवडीप्रमाणे आपण प्रसाद किंवा नैवेद्य अर्पण करीत असतो. आता देवतांना त्यांच्या आवडीचा प्रसाद आपण जेव्हा दाखवतो तेव्हा त्या देवतांच्या शक्तिलहरी नैवेद्यातील प्रसादात येतात. असा प्रसाद खाल्ल्याने आपणासही ती शक्ती मिळते. फार फार वर्षापूर्वी आपल्या ऋषीमुनींनी देवासंदर्भात प्रत्येक कृती शास्त्रोक्त पद्धतीने ठरवून दिलेली आहे. फक्त स्वधर्माचा अभ्यास कमी असल्याने काही बुद्धिवादी त्यास अंधश्रद्धा म्हणतात. शेवटी कृती भावपूर्ण केल्याशिवाय अनुभूती येत नाही, हेच खरे. आणि सर्वात शेवटी देवाला प्रदक्षिणा घालणे. प्रदक्षिणा घातल्याने देवतांच्या अष्टबाजूने येणाऱ्या लहरी आपण ग्रहण करू शकतो. म्हणजेच जी पॉझिटिव्ह ऊर्जा आहे किंवा सकारात्मक ऊर्जा जी आहे ती आपल्याला भरपूर प्रमाणात मिळते. त्यामुळेच आपण देवस्थानाला कोणत्याही गेलोत तरीसुद्धा देवाला प्रदक्षिणा घालण्याचं हेच कारण असतं. आपल्या मनातील चिंता, आपल्या मनातील वाईट विचार या प्रदक्षिणेमध्ये आपण विसरून जातो. आणि प्रदक्षिणेने काय होते, आपण जी देवपूजा करत असतो त्या देवपूजेची सांगता देखील होते आणि ती सुफल होते. धन्यवाद.